नमस्कार, आईअन पूर्ण चॅनलमध्ये आपले स्वागत आहे। आज आपण बनवणार आहोत मिरची वडा। चमचमीत व स्वादिष्ट हा वडा पावसाच्या दिवसात खायला खूप छान लागतो। सर्वप्रथम एका भांड्यात आपण 1 वाटी बेसन पीठ घेऊया। त्यात आता तांदळाचे 2 चमचे पीठ टाकून घेऊया। त्यात आता जाडसर कुटलेले जिऱ्याची पावडर टाकूया। त्यात आता 1 चमचा ओवा क्रश करून टाकूया। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। त्यात आता अर्धा चमचा हळद टाकून घेऊया। जाडसर कुटलेले जिरं आणि ओवा यामुळे या वड्याची चव छान लागते। आता थोडे पाणी टाकून पीठ भिजवून घेऊया। अशा प्रकारे थोडं पाणी घालून हे पीठ भिजवून घेऊया। अशा प्रकारे पीठ भिजवून घ्यायचं आहे। हे पीठ जास्त पातळ पण नको आणि घट्ट पण नको। हे पीठ आपण आता 15 मिनिटं सेट करायला ठेवूया। तोपर्यंत आपण मिरची वड्याचे सारण करून घेऊया। इथे आपण 3 मोठे बटाटे कुकरमध्ये उकडून घेतले आहे। बटाटे आता हाताने कुस्करून घेऊया। एका पॅनमध्ये 2 चमचे तेल घेऊया। तेल गरम झाले की 1 चमचा जिरे टाकूया। जिरे फुलले की त्यात 1 वाटी बारीक चिरलेला कांदा टाकून घेऊया। कांदा चांगला गुलाबी रंग होईपर्यंत परतून घेऊया। त्यात आता 1 चमचा आलं पेस्ट व 1 बारीक चिरलेली मिरची टाकून घेऊया। पाव चमचा हळद टाकून घेऊया। अर्धा चमचा लाल तिखट टाकून घेऊया। 1 चमचा धने पावडर व अर्धा चमचा गरम मसाला टाकून घेऊया। हे सर्व कोरडे मसाले एकजीव करून परतून घेऊया। त्यात आता कुस्करलेला बटाटा टाकूया। आता सर्व व्यवस्थित एकत्र करून घेऊया। हे मिश्रण 2 ते 3 मिनिटं चांगले एकजीव होईपर्यंत परतून घेऊया। त्यात आता बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून घेऊया। आता त्यात 1 चमचा आमचूर पावडर टाकूया। आमचूर पावडर टाकल्याने मिरची वडा चवीला खूप छान लागेल। चवीनुसार मीठ टाकून घेऊया। हे सर्व व्यवस्थित मिक्स करून परतून घेऊया। मिरची वड्याचं सारण तयार आहे। आता एका भांड्यात काढून घेऊया। मिरच्या उभ्या कापून बिया काढून घेऊया। बिया काढल्याने मिरचीचा तिखटपणा कमी होतो। इथे आपण जाड मिरची वापरलेली आहे। ती कमी तिखट असते। इथे तुम्ही भावनगरी मिरची पण वापरू शकतात। आता सर्व मिरचीच्या बिया काढून झाल्या। त्यात सारण भरून घेऊया। अशा प्रकारे सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून घ्यायचं आहे। आता सर्व मिरच्यांमध्ये सारण भरून झालेलं आहे।
तळण्याकरता कढईत तेल तापायला ठेवूया. तेल गरम झाले की 2 चमचे तेल पिठात टाकून घेऊया. पीठ व्यवस्थित एकजीव करून घेऊया. 2 चमचे तेल टाकल्याने वडा खुसखुशीत व कुरकुरीत होईल. आता तेल गरम झालेलं आहे. मिरच्या पिठात व्यवस्थित घोळून घेऊया. आता हे मिरची वडे तेलात तळून घेऊया. हे वडे मीडियम हाय गॅसवर तळून घ्यायचे आहे. हे वडे चांगले गोल्डन रंग येईपर्यंत तळून घेऊया. तुम्ही बघू शकता हे वडे चांगले कुरकुरीत व खुसखुशीत झाले आहे. अशा प्रकारे मिरची वडा तुम्ही नक्की करून पहा. हा व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका.